नमस्कार, मी संजीवनी कदम, मालवणी फूड कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वागत असा। आज मी तुमका दाखवणार आहे शेंगदाण्याचा कूट। तर चला मग सुरुवात करूया। शेंगदाण्याचा कूट बनवण्यासाठी लागणारा साहित्य: शेंगदाणे, लसूण, मीठ, गरम मसालो आणि लाल तिखट मसालो आणि फोडण्यासाठी तेल। आता आपण शेंगदाणे फोडून घेऊया। शेंगदाणे फोडून झाले, आता आपण भाजून घेऊया। तवा गरम झालो, आता शेंगदाणे भाजून घेऊया। हे बघा, शेंगदाणे भाजून झाले, आता आपण ते काढून घेऊया आणि सोलून घेऊया। शेंगदाणे सोलून झाले, आता आपण ते मिक्सर मध्ये वाटून घेऊया। लाल तिखट मसालो, गरम मसालो, चवीपुरता मीठ। आता आपण झाकण लावून घेऊया आणि मिक्सर मध्ये वाटून घेऊया। हे बघा, असे जाडसर शेंगदाणे वाटून घ्यायचे। आता आपण कुटाक लसणीची फोडणी देऊया। तवा गरम झालं, आता आपण तेल टाकून घेऊया आणि त्याच्यात लसूण टाकूया। लसूण लालसर झाली, आता त्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आणि मग असं परतून घ्यायचं। शेंगदाण्याचा कूट मी बनवलंय, तसा तुम्ही पण बनवून बघा आणि त्या चपाती बरोबर, भाकरी बरोबर खाऊन बघा आणि त्याची चव कशी लागते ती कमेंट करून सांगा। आणि अशा या नवीन व्हिडिओसाठी मालवणी फूड कॉर्नर या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल पण वाजवा। भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।